कोकणातील लोककलेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुझी लीला पाहून आम्ही सदैव मोहित होतो. कित्येक वेळी आपत्ती काली तू ब्रह्मांडाचा रक्षण झाला. तुझ्या बाळ रूपाला समस्त देवगणी झाले. तुझ्या अवतार कार्याची निस्तारता ऐकून तुला वाचलेल्या आधीचं देव होतं. हे आता जवळ घे. पण आम्ही त्यांच्या आपली पण आम्ही काय करणार? आमचे परम कर्तव्य आहे. प्रत्येक पिढी या कृतयुगी अवतार कार्यात जिथे आम्हाला मदत लागेल तिथे तिथे सहाय्य करावं. स्वतः प्रकट होईल. आपण निश्चिंत व्हा. आता येतो ठीक आहे. शोभा लाटली, तारकांची शोभा लाटली दिव्यांबरी. नारदाची स्वारी निघाली कैलासावरी. नारदाची स्वारी निघाली कैलासावरी. तारकांची शोभा लाटली दिव्यांबरी. नारदाची स्वारी निघाली कैलासावरी. नारदाची स्वारी निघाली कैलासावरी. तारकांची शोभा लाटली दिव्यांबरी. तारकांची शोभा लाटली दिव्यांबरी. नारदाची स्वारी निघाली कैलासावरी. नारदाची स्वारी निघाली कैलासावरी. आज आषाढी तसं काय केलं? येण्यासाठी कसं कारणच आहे.
लावला आपल्या शिवभक्तांना त्यांचं मुश्किल केला आहे काहीतरी करा माझ्या देवा तुला अनाथ हो आहे मुलीवर या तुम्ही हे काय सांगत आहात माझ्या बापसारख्या कार्यात पडदा आणलेल्या त्या दृष्ट्यांना वेळी शासन केलं पाहिजे होय देवा त्या दृष्टांना अभ्यास करण्यासाठी माझे मानस कन्या दूधवाणी विजय निर्मिती करतो ठीक आहे दूधवाणी ब्रह्मदेवाच्या वरात उन्मत्त झालेले ते व्यक्ती ब्रह्मदेवाच्या वरात उन्मत्त झालेले ते व्यक्ती बरेच बदलून धार्मिक कार्यात बाजूला लागले प्राणी मात्रांना बोलू लागले समुद्र त्याचं अहंकार उघडण्यात आहे आनंद भुवराय नमो नमः
आणि लय तत्वाचे स्वामी साक्षात महादेव आहे. तुमचा विनाश करायचा असेल तर ते फक्त आणि फक्त महादेव करू शकतात, तुम्ही नाही. धृत मार्याली धृत मार्याली धृत मार्याली धृत मार्याली शिवाच्या प्रेमाची गंगा निघाली शिवाच्या प्रेमाची गंगा निघाली मई मल्लाला मारण्याची आली धृत मार्याली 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 शिवाच्या खेळाची गंगा निघाली शिवाच्या खेळाची गंगा निघाली मई मल्लाला मारल्या निघाली धृत मार्याली धृत मार्याली धृत मार्याली आपल्या जन्मामधून तिचे नाव धृत मार्याचं होतं. पाहूया पाहूया आता या धृत मार्याचा पराक्रम.
रानावनात पाना फुलात रानावनात पाना फुलात साऱ्या त्रिभुवनात शिव माझा हरलय कणाकणात शिव माझा हरलय कणाकणात शिव माझा कलीप्रमाणे सर्व काही चांगलं आहे. त्याप्रमाणे आपण शिवशंकराला एकदमाने पराजित झाली त्याची कल्पना देऊया. चला ताई. नारायण नारायण प्रणाम महादेवा प्रणाम. आशीर्वाद दिसूमध्ये आज कसं नाही केलं. नारायण नारायण. देवा महादेवा पृथ्वी तलावरती अधर्म माजलाय. अधर्म अनंत झालाय. काय सांगत आहेत ना आता. होय हे का असले तर सर्व प्रकल्प नारायण नारायण यासाठीच मी इथं आलो आहे. अनंत म्हणजे आपली माणूस करण्या हुकमारी या त्या बलिमलाने पराजित केले आणि धर्मांगीने महायज्ञ मांडला होता त्याचाही भंग केला. तेव्हा त्याच्या कुटुंबियांना सर्वकी बळं करून सोडला आहे. तेव्हा आणि या देवाकडे टीकाग्रस्त आहे आपल्या अस्तित्वावर. देवा आपल्या अस्तित्वावर मुलीवर तुम्ही काय सांगत आहात. नारायण नारायण त्या ताऱ्यांची एवढी मदत मारली. नारायण नारायण त्यांच्या अशा वाटण्याने माझा मला दिली. त्याचा गर्भ झाला आहे. देव आणि दानव एकत्र मिळून या शिवशंकराची विटंबना चालवली. त्यांना वेळीच आवाज घातला पाहिजे. हो जेव्हा काहीतरी करा लवकर. ठीक आहे. माझ्या हातात या दंडातून माझा अंश काल भैरव याची मी निमित्त करतो. त्याचा आकार विचाराचा त्याचे पाय पाडताना आणि लोकांना सोडणार अशा काल भैरवला अशा
चालून संतांचा यज्ञ होते आणि संतांची ती मानस कन्या भ्रूण मानली माझ्या ईश्वरी शक्तीचा आपण नाश केला सारी भगवंताची करणी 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 काय करताय ते नारायण देवाचा दास आपल्यामध्ये येऊ शकत नाही बघ नारायण नारायण अगदी बरोबर ओळखलं म्हणजे मला तुला अरे तुझं जाऊ सायमान घालतोय सायमान आमची पूजा झाली पाहिजे आमचा तुमच्या नावाचा जय जयकार त्रिभुवनात करे तर स्वर्गलोकी सुद्धा पोहोचला आहे कमालीला पराजित करून फार मोठं कर्तव्य केलं यांनी मला फार मोठं कर्तव्य केलं मला काय म्हणायचंय तितके स्पष्टच आहे एवढं उपलब्ध कर्तव्य चालले पण तुम्ही भूतमानेला पराजित केलं खरं पण त्याचा प्रधाने महादेवांचा आणखीनच कर्तव्य आहे म्हणून तुमच्या विनाशासाठी त्याने काल भैरवाची निर्मिती केली नारायण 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 मी कशाला खोटं बोलू माझं कर्तव्य केलं आता तो आपला जातो देत आहे तेव्हा सावधगिरीचा त्याला काही कधी योग्य आलो नारायण नारायण ठीक आहे सावधान सावधान थांबलेल्या काळाला
त्याला बसवलं निर्माण झाली त्यांचे मागणी करतात शिवशंकरांनी आपल्या मनात मुंबई तुम्ही जगताचे स्वामी आहात. आमच्या पाप कर्मांना क्षमा करावी. हे शंभो महादेवा, तुझ्या नावाने माझे नाव यावे आणि या मल्हारी मार्तंडाचे चरित्र अनंत काळापर्यंत राहील असा मला आग्रह द्या. अशा प्रकारे